नमस्कार मंडळी, वेदा जनजागृती मंच विजयम रेस्क्यू जनजागृती अभियान कुक्कुटपालक नागरिकांनी बर्ड फ्लू बाबत घेण्याची काळजी। पक्ष्यामध्ये अचानक मोठ्या प्रमाणात मृत आढळल्यास तात्काळ नजीकच्या प्राण्यांच्या दवाखान्याशी संपर्क साधावा। पोल्ट्री फार्ममधील पक्ष्यांचा इतर जंगली पक्ष्याशी संपर्क होणार नाही याची दक्षता घ्यायला पाहिजे। उदाहरणार्थ बदक, कबूतर, कावळे, चिमण्या आणि कुक्कुटपालकांनी शेडचा परिसर याची स्वच्छता ठेवायला पाहिजे आणि नित्यनियमाने सातत्याने निर्जंतीकरण करणं गरजेचं आहे। जसं की धुण्याचा सोडा, चुना, हायड्रोक्लोराईड याने निर्जंतीकरण करणं सातत्याने गरजेचं आहे। नागरिकांनी याबाबत काय काळजी घ्यावी? तर चिकन, अंडी, मांस, मटन कमीत कमी 100 डिग्री सेंटीग्रेड तापमानाला शिजूनच ते खाण्यासाठी वापरावे। चिकन, मटन, मांस धुताना हँडग्लोव्ज घालून स्वच्छता ठेवावी। जसं की समाज माध्यम व प्रसार माध्यमातून प्रसारित होणाऱ्या अफवावर नागरिकांनी विश्वास ठेवू नये। अंडी, चिकन यामधूनही बर्ड फ्लू पसरण्याची शक्यता फार कमी आहे, कारण अंडी, चिकन, मटन आपण आपली संस्कृती आहे की आपण 100 डिग्री सेंटीग्रेड तापमानाला शिजूनच खातो। त्याच्यामुळे हा बर्ड फ्लू मानव वस्तीमध्ये येण्याची शक्यता फार कमी आहे। घाबरू नका, पण काळजी घ्या। आपल्या परिसरात पुन्हा अशी काही घटना घडली तर विजम रेस्क्यू टीम डॉक्टर गीते यांच्याशी संपर्क करावा। ही नम्र विनंती की काल महाड शहरामध्ये अचानक उभा मारवती राजमुद्रा सोसायटीमधून कॉल आला। रात्री 7:30-8 वाजता गेल्याच्या नंतर तिथे एक मृत पक्षी आढळला आणि ती सगळ्या नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली। तेव्हा तिथे आम्ही रेस्क्यू टीम गेल्याच्या नंतर सर्व नागरिकांना पहिल्यांदा त्यांच्या मनातली भीती काढून टाकली, त्यांना आधार दिला आणि तो पक्षी तपासणीसाठी पाठवण्यासाठी निर्णय घेण्यात आला। मग मी स्वतः माननीय तहसीलदार साहेब काशी साहेब यांना कॉल केला, सीओ साहेब पाटील साहेब यांना कॉल केला, माननीय पशुवैद्यकीय अधिकारी लोढे साहेब यांना कॉल केला आणि यांच्या सांगण्यावरून पशुवैद्यकीय टीमचे कर्मचारी हजर झाले आणि त्यांना आम्ही तो पक्षी पॅकिंग करून स्वतः त्यांच्या ताब्यात दिला पुढील तपासासाठी। तेव्हा जोपर्यंत तो रिपोर्ट येत नाही तोपर्यंत नागरिकांमध्ये भीतीचं काही कारण नाही। म्हणून नागरिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की मांस, मटण, अंडे खाण्यासाठी आपण शिजून खाणारच आहोत, पण ती हाताळताना काळजी घेणं फार गरजेचं आहे। जसं की आता मी सांगितलं तुम्हाला, ग्लोव्ज घालून चिकन मटण धुवायला पाहिजे आणि स्वच्छता ठेवणं फार महत्त्वाचं आहे। आणि हे वाईल्ड पक्षी जे आहेत, वाईल्ड म्हणजे स्थलांतरित होणारे पक्षी, या पक्ष्यापासून त्याचा प्रादुर्भाव वाढतो। त्याचा जे संसर्ग जे आहे ह्या स्थलांतरित होणाऱ्या पक्ष्यापासून होतो। जसं की आता आपण महाड तालुक्यामध्ये, महाड तालुक्याच्या बाहेर पण दापोलीमध्ये, ओरमध्ये आपण पाहिलं कावळे मृत अवस्थेत आवडेल, तर हे पक्षी कसे स्थलांतरित करणारे वाईल्ड पक्षी थे, त्याच्यामुळे एका पक्षापासून दुसऱ्या पक्षाला होऊ शकतो। म्हणून कुक्कुटपालन करणाऱ्यांनी सुद्धा काळजी काय घ्यायला पाहिजे की हे जे पक्षी आहेत स्थलांतरित होणारे, की ते वॅक्सिन, त्यांना वॅक्सिन देऊ शकत नाही आपण स्थलांतरित होणाऱ्या पक्ष्यांना, पण ज्यांना वॅक्सिन दिलेलं आहे त्या पक्ष्याच्या संपर्कात हे पक्षी येता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे। ही काळजी जर घेतली तर हा बर्ड फ्लू त्या पक्ष्यात येणार नाही। त्याच्या लाळीपासून, त्याच्या स्पर्शापासून मानवाने काळजी घ्यावी। आपल्या अवस्थेमध्ये, आपापल्या अवस्थेमध्ये, आपापल्या एरियामध्ये स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे की आता कुठं पक्षी कुठं घरटे करून थांबलेले आहेत का, तर ते घरट्याची स्वच्छता ठेवा आणि आपले पार्किंग हायड्रोक्लोराईडनी किंवा आपल्या डिस्टिंग आपली कपड्यांची जी पावडर आहे साधी, त्या पावडरचा फेस करून स्वच्छ क्लीन करून टाका काही। म्हणून सर्वांना पुन्हा नम्र विनंती आहे की आपण घाबरू नका आणि अफवावर विश्वास ठेवू नका। तर एवढा आपल्याला विजयमतर्फे आपल्याला हा जो मेसेज गेला आहे तेव्हा सर्वांनी हा मेसेज फॉरवर्ड करा आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार होणार नाही याची दक्षता घ्यावी। काही घटना घडल्यास पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क करावा। ही नम्र विनंती। जय हिंद।